साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस, जावा SD, रुबाबदार सिंधुदुर्गवासियांच्या सेवेत शानदार. पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. प्रोप्रायटर कुमार साईश विशाल कामत. संपर्क 72 64 82 42 42. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक शाळा हेदूळ येथे शिक्षक उपलब्ध नसल्यानं तेथील विद्यार्थ्यांची फार मोठी गैरसोय होते. याबाबत तेथील ग्रामस्थांनी कोकणशाहीचे प्रतिनिधी राजेश हेदळकर यांच्याशी संवाद साधला असता मागील महिनाभर शिक्षक उपलब्ध नसल्याचं समजलं. यावेळी हेदूळ सरपंच नंददीपक गावडे यांनी याबाबत प्रतिक्रिया दिली आहे. पाहूया काय म्हणालेत. नमस्कार, मी हेदूळ गावचा सरपंच नंददीपक भगवान गावडे. आज हेदूळ शाळेमधील शिक्षकांबाबत बोलण्यासाठी मी हेदूळ शाळेतील पूर्ण प्राथमिक शाळा हेदूळ येथे उभा आहे. आमच्या शाळेमध्ये पटसंख्या ही 54 आहे. आज रोजी शाळेसाठी 4 शिक्षक नेमणूक आहेत. त्या 4 शिक्षकांपैकी एक शिक्षक आमचे सुट्टीवरती आहेत. आज 3 महिने झाले सुट्टीवरती आहेत. त्या अनुषंगाने पंचायत समिती शिक्षण अधिकारी मानेसर आणि गटविकास अधिकारी आपले गुजर साहेब यांच्याशी पत्रव्यवहार करून आमच्या शाळेसाठी श्री रामचंद्र महादेव सातवशे यांची 22/8/2022 नेमणूक झालेली होती. त्या नेमणुकीमध्ये आजपर्यंत ते या शाळेवरती हजर झालेले नसून या शाळेचं नुकसान हे होत आहे. हे पत्र मिळाल्यापासनं आज मिनिमम 15 दिवस झाले. सुट्टीचे वगळता 15 दिवस झालेले आहेत. तरी पण शिक्षक हजर नाही. आता या मुलांना शाळेत शिक्षण मिळत नसल्यामुळे आता कोणाजवळ प्रश्न मांडावेत हा सुद्धा एक प्रश्नच उपस्थित झालेला आहे. त्या अनुषंगाने हे आमचे पालक आहेत. त्या पालकांचे सुद्धा हेच विचार आहेत. याबाबत प्रशासनाचं लक्ष वेधल्यानंतर प्रशासनानं शिक्षकाची नेमणूक तर केली, परंतु नेमणूक केलेले शिक्षक अद्यापपर्यंत शाळेत हजर न राहिल्याची माहिती शाळा अध्यक्ष पुजारे यांनी दिली. भिकाजी लढवा पुजारे. आज आम्ही शिक्षकासाठी भरपूर प्रयत्न केले पण आम्हाला अजूनपर्यंत शिक्षक मिळाला नाही. तर मुलांचे फार नुकसान होत आहेत. त्यासाठी एखादा शिक्षक तरी पाठवावा ही आमची विनंती. तसंच आमच्या शाळेत जो शिक्षक नेमला होता तो अजूनपर्यंत हजर नाही. प्रशासनाने याची दखल घ्यावी ही विनंती. शाळेत शिक्षक उपलब्ध नसतील तर मुलांना शाळेत पाठवावं की नाही असा सवाल पालकांनी उपस्थित केलाय. हेदूळ शाळेतून पालक बोलते. आजपर्यंत जे महिना झाला होता जे शिक्षक रजेवर गेले आहेत त्याबद्दल आम्ही यांच्याकडून जी मागणी केली होती त्यांनी आता सांगितलं की 15-20 दिवसात येतील म्हणून शिक्षक. त्यांच्या अजून हे नाही आहे. मग आपण काय करायचं? मुलांना शाळेत पाठवायचं की नाही की घरीच ठेवायचं? काय शाळेला कुलूप लावायचं आहे? मी हेदूळ शाळेतून पालक बोलते. 3 महिने झाले एक आमचे शिक्षक रजेवर गेलेले आहेत आणि दुसऱ्या शिक्षकांची जी सातोशे शिक्षक म्हणून त्यांची जी नेमणूक केलेली आहे गुजर साहेबांनी, त्यांना आज महिना झाला तरी ते अजून हजर झालेले नाही आहेत. मग त्यामुळे आम्ही मुलांना शाळेत पाठवायचं की नाही हा आमच्या पुढे प्रश्न निर्माण झालेला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.